नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपलं स्वागत करतो। मित्रांनो, आज अतिशय आनंद होत आहे। आपल्या या यूट्यूब चॅनलवरची आजची 100वी कविता आहे। साधारण एक दीड वर्षापूर्वी किंवा 19 महिने झाले असे, 19-20 महिने हा यूट्यूब आपण सुरू केला होता चॅनल। कवितांचं चॅनल असल्यामुळे त्याला किती लोकांना आवडतील, कविता सगळ्यांना आवडत नाही, पण तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने मला तुम्हाला धन्यवाद देऊन सांगावंसं वाटतं की या चॅनलला गेल्या दीड वर्षात 600 इतके सबस्क्रायबर झालेले आहेत। ते तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे झालेत। आणि आज आपण 100वी कविता वाचतोय, ती सुद्धा मकर संक्रांतीच्या मुहूर्तावर। मकर संक्रांतीचा योगायोगाने आज मकर संक्रांती आहे आणि आपण मकर संक्रांतीवरची कविता आज आपण ऐकणार आहोत। कवितेचे शीर्षक आहे ओळखा हितचिंतक। अर्थात लेखक असो की कवी, त्याने मनोरंजन हा एक भाग झालाच, पण थोडं प्रबोधन, थोड्या समस्या समाजातल्या मी वृत्तपत्रात माझ्या पत्राने मांडतोच, तशात थोड्याफार कवितेतून। अर्थात काही लोकांना हे आवडतसुद्धा नाही, तसं की त्यांना वाटतं की हे आपल्याला हे सुनावल्यासारखं वाटतं किंवा, तर तसं नसतं आहे की प्रबोधनात्मक थोडंसं लेखन व्हायला हवं प्रत्येकाकडून। मनोरंजन तर हवंच, पण त्यातून काही आपण समाजात देणं लागतो, ते अल्पस्वल्प प्रयत्न करायला हवा। ह्या कवितेतून आपण तिळगुळ द्या, गोडगोड बोला असं म्हणतो, ते तर आहेच, गोड बोललंच पाहिजे, पण ह्या कवितेतून आणखीन एक वेगळा संदेश द्यायचा प्रयत्न केला आहे मी। ऐकूया। ओळखा हितचिंतक। परदुःखे मन तिळतिळ तुटावं, परदुःखे मन तिळतिळ तुटावं, परोपकारी वर्तन असावं। परदुःखे मन तिळतिळ तुटावं, परोपकारी वर्तन असावं। गोड गुळापरी असावा स्वभाव, गोड गुळापरी असावा स्वभाव, दुसऱ्याच्या मनाचा घ्यावा ठाव। प्रसंगी कटू सत्य वदावे, प्रसंगी कटू सत्य वदावे, सदाशिवापरी हालाहल प्यावे। कटू सत्य बोलायला कोणाला आवडत नाही ना। प्रसंगी कटू सत्य वदावे, सदाशिवापरी हालाहल प्यावे। सत्यासाठी आप्त सखे दुरावती, सत्यासाठी किंवा सत्यापायी आप्त सखे दुरावती। अशा दांभिकांची ठेवू नये क्षिती, अशा दांभिकांची ठेवू नये क्षिती। गोड मिठास आवडो किती, गोड मिठास आवडो किती, स्पष्ट बोलणारे ओळखा हितचिंती। गोड मिठास आवडो किती, स्पष्ट बोलणारे ओळखा हितचिंती। ऊस लागू दे गोड किती, ऊस लागू दे गोड किती, जाणा कडू कारल्याची महती, जाणा कडू कारल्याची महती। तिळगुळ देऊन एक दुसऱ्याला सगळे म्हणते गोड बोला, तिळगुळ देऊन एक दुसऱ्याला सगळे म्हणते गोड बोला। यापुढे सांगा तिळगुळ देऊन, यापुढे सांगा खरे स्पष्ट बोला, संक्रांतीचा सण आला। यापुढे सांगा खरे स्पष्ट बोला, संक्रांतीचा सण आला। धन्यवाद मित्रांनो। आजपर्यंत या चॅनलवर जसं प्रेम केलं तसंच करा, आणि ही कविता आवडली तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा। आणि आता आपण परत भेटू 23 जानेवारीला। हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे, त्या दिवशी बाळासाहेबांवर एक कविता आपण सादर करूया, ती ऐकूया। धन्यवाद।